नमस्कार. मराठी अन्नपूर्णा डिलाईट्समध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. मार्केटमध्ये असंख्य सुगंधित उटणे मिळत असले तरीही लहान मुलांवर वापरायला आपण ते टाळत असतो आणि याच कारणांमुळे आज आपण घरीच घरच्या साहित्यापासून केमिकल विरहित असं उटणं बनवणार आहोत. उटणं बनवण्यासाठी आपण इथे जे पदार्थ वापरलेले आहेत त्यातील एखादा पदार्थ तुम्ही त्वचेवर वापरलेला नसेल किंवा ॲलर्जी असेल तर तुम्ही तो स्किप करू शकता. इथे मी घेतलेलं आहे बेसन पीठ. बेसन पिठाऐवजी तुम्ही तांदळाचं पीठ किंवा मसूर डाळीचं पीठ वापरू शकता. तीळ मिक्सरला फिरवून त्याची बारीक पावडर करून घेतलेली आहे. याच पद्धतीने बदामाची पावडर तयार करून घ्यायची आहे किंवा 3 ते 4 बदाम आणि तीळ तुम्ही एकत्र मिक्सरला वाटून घेऊ शकता. आणि हळद आंबे हळदच घ्यावी किंवा घरी तयार केलेली असावी. त्याचबरोबर इथे घेतलेली आहे दुधावरची साय, थोडंसं गुलाबजल आणि गरजेनुसार दूध. दुधाऐवजी पाण्याचा वापरही करू शकता. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 ते 2.5 टेबलस्पून बेसन पीठ टाकायचं आहे. अर्धा ते पाऊण टेबलस्पून बदाम पावडर आणि त्यानंतर 1.5 टेबलस्पून आपण तीळ घेणार आहोत. त्यानंतर घ्यायची आहे पाव टीस्पून हळद. 1 टेबलस्पूनपेक्षा जास्त दुधावरची साय घेतलेली आहे. दुधावरची साय आवर्जून वापरा. 1 ते 1.5 टेबलस्पून गुलाबजल आणि 4 ते 5 टेबलस्पून किंवा गरजेनुसार दूध टाकायचं आहे. सर्व साहित्य एकत्र करून असंच हे उटणं वापरू शकता. लहान मुलांसाठी बनवणार असाल तर मिक्सरला बारीक करून घ्या. यामुळे उटणं छान मऊ होतं. त्याचबरोबर याची बारीक पेस्ट तयार होते. 10 ते 15 मिनिट उटणं भिजू द्यावं म्हणजे छान मऊ होईल आणि त्यानंतर तुम्ही हे वापरू शकता. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.